तुमचा खोकला 3 मिनिटांमध्ये दूर करणारं चाटण आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे। एक औषध तयार केलेलं आहे। मित्रांनो, हे चाटण नेमकं कशाचं बनवलं, याच्यामध्ये कोणते घटक आहेत, याचा वापर कसा आणि किती प्रमाणात करायचा हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, हे आहे गाईचं तूप, हे आहे काळ्या मिऱ्याची पावडर आहे, त्यानंतर हा आहे मध, त्यानंतर ही साखर आहे। या 4 साहित्याच्या साहाय्याने आपण एक खोकल्यासाठी असं एक चाटण तयार करणार आहोत, असं एक औषध तयार करणार आहोत की जे आपला खोकला 3 दिवसांमध्ये घालवणार आहे। या ठिकाणी आपण थोडंसं तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 5 ते 7 मिऱ्यांची पावडर बनवलेली आहे, ती पावडर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा मध ॲड करणार आहोत। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण मध ॲड केलेला आहे। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड करणार आहोत आणि हे जे सर्व मिश्रण आहे, हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित स्टर करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत। याचं एक चाटण तयार करणार आहोत। हे चाटण आपण दिवसातून 3 वेळेस चाटायचं आहे। 3 वेळेस जर आपण हे चाटण जर चाटलं तर पहिल्याच दिवशी आपला खोकला थांबणार आहे, परंतु त्याचा इफेक्ट जास्त प्रमाणात होण्यासाठी आपल्याला सलग 3 दिवसातून 3 वेळेस हे चाटण चाटायचं आहे। याच्यामुळे आपल्या शरीरातील जी उष्णता जी आहे ती उष्णता वाढीस लागणार आहे। आपल्या शरीरातील कफ जो असेल तो कफ निघून जाणार आहे आणि त्याच्याचमुळे आपला जो खोकला असेल तो खोकला निघून जाणार आहे। आता खोकला कशामुळे होऊ शकतो? ॲलर्जीचा खोकला असू शकतो, ॲसिडिटीचा खोकला असू शकतो। हे सर्व प्रकारचा खोकला आपला ह्या घरगुती उपायाने निघून जाणार आहे। मित्रांनो, अत्यंत गुणकारी असलेला हा एक घरगुती उपाय आहे, घरगुती चाटण आहे। हे चाटण जर आपण व्यवस्थित 3 वेळेस दिवसातून चाटलं, 3 दिवसांमध्ये आपला खोकला कुठल्या कुठे पळून जाणार आहे। एक पथ्य याच्यासाठी पाळायचं आहे की आपण याच्या अगोदर आणि नंतर अर्धा तास आपण काही एक खायचं नाही, काही एक प्यायचं नाही आणि त्या कालावधीमध्ये आपण तेलकट पदार्थ खायचे नाहीत, तळलेले पदार्थ खायचे नाही। त्यामुळे आपला जो खोकला आहे तो खोकला लवकर रिकवर होणार आहे, आपली त्याच्यापासून लवकर सुटका होणार आहे। मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, तसेच आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन विषयासह आपण भेटूच, तोपर्यंत धन्यवाद।